हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांनाच कधी ना कधी उचकी लागते. उचकी लागली की म्हणतात कोणीतरी तुमची आठवण काढत असेल किंवा कोणीतरी सतत तुमचं नाव घेत असेल. पण खरंच असं असतं का? कोणीतरी आठवण काढल्यावरच उचकी लागते की आणखी दुसरंच कारण असेल? हा प्रश्न तुम्हालाही पडत असेल, हो ना? मी तुम्हाला एक स्टोरी सांगते. 1922मध्ये चार्ल्स ऑसबॉर्न नावाच्या माणसाला उचकी यायला सुरुवात झाली. पण झालं असं की त्याची उचकी पुढच्या 68 वर्षांपर्यंत थांबली नाही आणि आयुष्यभर त्याला उचकी लागत राहिली. हाच रेकॉर्ड गिनीज वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदवण्यात आला. उचकी येण्यामागचं सायंटिफिक रिझन काय आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. खरं तर आपल्याला उचकी येण्यामागचं मेन कारण आहे डायफ्राम. आपलं पोट आणि छाती वेगवेगळ्या अवयवांनी बनलेलं आहे. छातीमध्ये फुफ्फुस, हृदय, तर पोटामध्ये आतडं, यकृत, किडनी आणि अजून बरंच काही. आपली छाती आणि पोट यांना वेगळं करण्यासाठी एक मांसल पडदा असतो ज्याला डायफ्राम बोलतात. याचं काम म्हणजे लंग्सला सपोर्ट करणे आणि ब्रीदिंग करण्यासाठी मदत करणे. जेव्हा आपण श्वास आत घेतो तेव्हा डायफ्राम कॉन्ट्रॅक्ट होतो आणि बाहेरची हवा आपल्या लंग्समध्ये येते. जेव्हा आपण श्वास सोडतो तेव्हा डायफ्राम एक्सपांड होतो आणि हवा लंग्समधून बाहेर जाते. थोडक्यात डायफ्रामच्या मदतीने हवा आपल्या लंग्समध्ये येते व बाहेर जाते. पण कधीकधी डायफ्राम प्रॉपरली काम करत नाही. जसं की जास्त भरभर खाणं, पटापट पाणी पिणं, जोरजोरात हसणं, ओव्हर एक्साईट होणं, अशा अनेक गोष्टींमुळे आपलं पोट थोडंसं फुगतं. त्यामुळे डायफ्राम व्यवस्थित काम करत नाही. ते सडनली एक्सपांड आणि कॉन्ट्रॅक्ट होऊ लागतं. यामुळे बाहेरची हवा जलद गतीने आपल्या शरीरात येते. या हवेची आत येताना आपल्या गळ्यातील स्वरयंत्र म्हणजेच व्होकल कॉर्ड्सची टक्कर होते. त्याचवेळी उचकीसारखा आवाज बाहेर पडतो. यालाच आपण उचकी लागणं बोलतो. तर फ्रेंड्स, कोणी आठवण काढल्यावर उचकी येत नाही तर डायफ्रामचं इररेग्युलर कॉन्ट्रॅक्शन आणि एक्सपान्शन हे उचकी येण्याचं सायंटिफिक कारण आहे. आता ही उचकी कशी बरं थांबवायची? तर जमेल तेवढा ओढाताण न करता थोडा वेळ श्वास रोखून धरायचा. त्यामुळे डायफ्राम रिलॅक्स होतो. किंवा एक ग्लास थंड पाणी पिण्यामुळे किंवा थोडीशी साखर, गूळ खाल्ल्यानेही उचकी थांबवता येते. जेव्हा डायफ्राम रिलॅक्स होतो तेव्हा उचकी थांबते. हे झाले घरगुती उपाय. कधीकधी एखाद्या गंभीर आजाराच्या इम्पॅक्टमुळेही उचकी यायला सुरुवात होते. जसं की शरीरात ॲसिड बेस इम्बॅलन्स होणं किंवा हार्ट अटॅकच्या एखाद्या स्टेजला सुद्धा भरभर उचकी लागू शकते. अशावेळी डॉक्टरांचा सल्ला घेणे जरुरी आहे. तर फ्रेंड्स, तुम्हालाही उचकी लागल्यावर तुम्ही काय करता हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. थँक्यू.